नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रदीप आबासाहेब शेवाळे आहे। 14 फेब्रुवारी 2019 साली लागलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अंतर्गत जी परीक्षा झाली त्यामध्ये माझी तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी गट पदी निवड झालेली आहे। 14 फेब्रुवारी 2019 रोजी रिझल्ट लागला। त्यावेळी मी रीडिंग रूमच्या खालीच मित्रांसोबत काही गप्पा मारत होतो। अचानक रिझल्ट लागला। सुरुवातीला माहीत नव्हतं की नक्की कोणतं पद मिळेल। मुलाखत चांगली गेली होती, मार्क्स मेन्स परीक्षेला चांगले पडले होते, त्यामुळे असं वाटत होतं की कोणते तरी पद आपल्याला नक्की मिळेल। परंतु एक उत्सुकता लागली होती की आपल्याला नक्की कोणतं पद मिळेल। निकाल लागला। मित्रांनी डायरेक्टली मला सांगितले की अभिनंदन, तुझी तहसीलदारपदी निवड झालेली आहे। आणि अक्षरशः 5 मिनिटं नक्की काही कळतच नव्हतं की आपण तहसीलदार झालेलो आहे, नक्की काय करायचं। मित्रांनी शेजारचे ऐकलं तहसीलदार झालेलो आहे की घरी सांगावं, मित्रांसोबत काय करावं। सुरुवातीला 5 मिनिटे अक्षरशः दंग होतो। डोळे शांतपणे मिटून घेतले, रस्त्यावरती उभा होतो आणि त्याच्यानंतर लगेच मी पप्पांना फोन करून सांगितलं की बाबा, माझी तहसीलदारपदी निवड झालेली आहे। मी मूळचा तालुका 32 शिराळा, जिल्हा सांगलीचा आहे। माझं मूळचं गाव तालुका 32 शिराळामध्ये फुपेरे आहे। परंतु माझं लहानपणापासून ते मी जे राहिलेलो आहे तो तालुक्याच्या ठिकाणी तालुका 32 शिराळा येथेच राहिलेलो आहे। माझ्या कुटुंबामध्ये 6 सदस्य आहेत। माझी आजी, माझे आईवडील आणि माझ्या 2 मोठ्या बहिणी। माझी आई गृहिणीच आहे। माझे वडील जे आता रिटायर्ड झालेले आहेत ते राजाराम बापू सहकारी बँक लिमिटेड पेठ इथे क्लार्क या पदावरती कार्यरत होते। ते 2014 साली रिटायर झालेले आहेत। आणि माझ्या 2 मोठ्या बहिणी आता मल्टीनॅशनल कंपनीमध्ये IT सेक्टरमध्ये जॉब करत आहेत। घरच्या परिस्थितीबद्दल सांगायचं म्हटलं तर घरी सर्वसाधारण कंडिशन होती। माझे काका, माझे पप्पा हे दोघं जॉबला होते। माझे काकासुद्धा ST महामंडळामध्ये कंट्रोल या पदावरती कार्यरत होते। एकंदरीतच सर्वसामान्य कुटुंब आपण ज्या पद्धतीनं म्हणतो तसंच आमचं कुटुंब होतं। शेती आम्हाला फक्त 40 गुंठे आहे, त्यामुळे शेतीमध्ये आम्हाला काही शेतीमध्ये जास्त करण्यासारखं काही नव्हतं। आणि पप्पांची सर्व्हिस सेक्टर असल्यामुळं किंवा आमचं एज्युकेशन असल्यामुळं आम्ही एकंदरीत पुण्याला येण्याचा, पप्पांची जशी ट्रान्सफर झाली त्यामुळे आम्ही पुण्याला येण्याचा निर्णय घेतला होता। आणि माझ्या 2 मोठ्या बहिणी, आमच्या घरी एकंदरीत लिबरल थोडंसं वातावरण आहे। म्हणजे माझ्या 2 मोठ्या बहिणी आता मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करत आहेत आणि मला इव्हन सगळे जे फायनान्शियल सपोर्ट असतील ते माझ्या बहिणींनी प्रोव्हाइड केलेले आहेत। इव्हन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, दिवाळीच्या लक्ष्मीपूजन हे होतं ते माझ्या 2 मोठ्या बहिणींच्या हस्ते दरवर्षी घेतलं जातं। तर अशा पद्धतीने एकंदरीत आमची फॅमिली आहे। माझं पहिलीपासूनचं सर्व शिक्षण इयत्ता 6वी पर्यंत सद्गुरू प्राथमिक आश्रमशाळा शिराळा या ठिकाणी झालेलं आहे। तिथून पुढचं शिक्षणसुद्धा तिथेच झालं असतं, बट फॉर्च्युनेटली पप्पांची बदली त्यानंतर पुणे सिटीमध्ये झाली आणि त्याच्यानंतरचं मात्र 10वी पर्यंतचं शिक्षण माझं साधना विद्यालय हडपसर इथे झालेलं आहे। इयत्ता पहिलीपासून ते साधारण मी ज्यावेळी गावी होतो तालुक्याच्या ठिकाणी, मी अतिशय सामान्य विद्यार्थी होतो। मी पहिल्या 5 मध्ये नेहमी यायचो। म्हणजे मला आठवतं की मला एकदाच पहिला नंबर आलेला आहे इयत्ता 6वीला असताना। अदरवाईज मी पहिल्या 5 मध्ये असायचो, कधी दुसरा, कधी तिसरा, कधी 5वा। पण मी 7वी पर्यंत नेहमी पहिल्या 5 मध्ये किंवा पहिला नंबर, दुसरा नंबर अशा पद्धतीचं असायचं। इयत्ता 10वीला मात्र पर्सेंटेज वाटले, बट नंबर मात्र माझा मागच होता। मी 60, आमच्या वर्गामध्ये 60 मुलं होती, माझा 33वा नंबर आला होता। मला 84% गुण मिळाले होते। तशाच पद्धतीने म्हणजे मी ॲव्हरेज 75 ते 85% गुण मिळवणाऱ्या सर्वसामान्य मुलांच्या वर्गवारीमध्येच होतो। 10वी नंतर माझ्या सर्व मित्रांनी, आम्ही सर्वांनी मिळून सायन्सला जाण्याचा डिसिजन घेतला होता। सायन्सला जाण्याचा एक फायदा म्हणजे आपल्याला एक करिअर अपॉर्च्युनिटीज वाढतात, हा एक विचार होता। आणि मला MBBS हे क्षेत्र निवडायचं होतं, तर त्या हिशोबानेच मी बायोलॉजीकडे जरा जास्त लक्ष दिलं होतं आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला MBBSला ॲडमिशन घ्यायचं हेतूने अभ्यास चालू केला होता। बट काही पुस्तकांची माहिती न मिळाल्यामुळे किंवा मार्गदर्शनाच्या थोड्याशा कमतरतेमुळे मला CETला तेवढा स्कोअर करता आला नाही। MBBS ज्या CET होती बायोलॉजी ग्रुपला एवढा मला चांगला स्कोअर आला नाही। मी पॅरलली एक प्लॅन B म्हणून इंजिनिअरिंगची सुद्धा CET दिली होती, तर मला तिथं जरा चांगले गुण मिळाले आणि त्याच्यामुळे मी इंजिनिअरिंगला जाण्याचा डिसिजन घेतला। मला BAMSला गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन मिळत होतं, बट MBBSला प्रायव्हेटलाच मिळत होतं। त्याच्यामुळं प्रायव्हेट कॉलेजला हे करण्यापेक्षा किंवा BAMS घेण्यापेक्षा एक त्याला लागणार काल हा विचार करून मी इंजिनिअरिंगला जाण्याचा निर्णय घेतला। तर इंजिनिअरिंगला मी ॲडमिशन विश्वकर्मा इन्स्टिट्यूट्स ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कोंढवा इथं कॉलेज आहे, तर मी तिथं स्थापत्य अभियांत्रिकी घेण्याचा निर्णय घेतला। मी जुलै 2015चा पासआउट आहे। मी ॲक्च्युली 12वीला असतानाच ज्यावेळी मला MBBSला ॲडमिशन मिळालं नाही त्याचवेळी असा निर्णय घेतला की आपल्याला MPSC करायचं आहे आणि MPSCच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनच मी सिव्हिल इंजिनिअरिंग एक क्षेत्र निवडलं होतं। कारण की प्रायव्हेट सेक्टर आणि गव्हर्नमेंट सेक्टर दोन्हीकडे सिव्हिल इंजिनिअरिंगला खूप जास्त अपॉर्च्युनिटीज असतात। त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी सिव्हिल इंजिनिअरिंग निवडलं आणि लगेच पासआउट झाल्या एक प्लॅन B म्हणून सिव्हिल इंजिनिअरिंग ठेवलं आणि MPSCचा लगेच अभ्यास चालू केला। जुलै 2015ला पासआउट होतो आणि जुलै 2015ला पासआउट झाल्याच MPSCचा त्याच महिन्यापासून अभ्यास चालू केला होता। असं त्यावेळी मी कोणती जॉब केली नाही, पूर्ण वेळ MPSCचा अभ्यास करायचा ह्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी अभ्यास चालू केला।
मी आतापर्यंत MPSCचे 3 अटेम्प्ट दिले राज्यसेवेचे. तर 2016 सालची राज्यसेवेची पूर्वपरीक्षा मी क्वालिफाय झालो नव्हतो. तर मला वाटतं की हे वर्ष माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. त्या वर्षी मला चांगले मित्र मिळाले, खूप चांगला गायडन्स मिळाला आणि त्यावेळेला मी राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेची सर्व पुस्तकांची यादी तयार केली, प्रश्नपत्रिकांचा खूप चांगला अभ्यास केला, सिलेबसचा खूप चांगला अभ्यास केला आणि एक पुस्तकांची यादी तयार करून त्याच्या नोट्स चांगल्या पद्धतीने काढल्या, खूप वेळा रिवाईज केल्या आणि 2016चं हे वर्ष माझ्या आत्ताच्या यशासाठी खूप महत्त्वाचं आहे असं मी समजेन. त्यावेळचे जे तयार झालेले नोट्स याच्यामुळे 2017 सालची मी पूर्वपरीक्षा पास झालो, मुख्य परीक्षेत पास झालो आणि मला मुलाखतीला मी क्वालिफाय झालो. परंतु मला फायनल पोस्ट मात्र मिळाली नाही. परंतु त्यावेळची व्हॅल्यू ॲडिशन मी काय केल्या होत्या 2017 मधल्या त्या मी 2018 साली इम्प्लिमेंट केल्या. 2018 सालची पूर्वपरीक्षा पास झालो, मुख्य परीक्षा पास झालो, मुलाखतीला मला कॉल आला, लीड खूप चांगला मिळाला होता, मला 57 मार्क्सचा लीड मिळाला होता. त्यामुळे मला माहिती होती की आपल्याला पद नक्की मिळेल आणि मुलाखतीची त्यामुळे पूर्ण वेळ मी मुलाखतीचा अभ्यास केला आणि माझी आता तहसीलदारपदी निवड झाली. राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेचा जर आपण विचार केला तर एक लक्षात येतं की एन्शंट किंवा मिडिएवल हिस्ट्री आहे, सायन्स हा पार्ट वेगळा आहे, करंट वेगळा आहे. तर आपला जो रेग्युलर मेनचा स्टडी आहे तो आपण पूर्वपरीक्षेच्या साधारण 3 किंवा 4 महिने अगोदरपर्यंत पूर्ण वेळ करून घेऊ शकतो आणि पूर्वपरीक्षा मग उर्वरित जे आहे CSATचा असेल किंवा सायन्स, करंट आणि एन्शंट आणि मिडिएवल हिस्ट्री तर हे पार्ट आपण तिथून चालू करू शकतो. त्याचबरोबर CSAT आपण रेग्युलर करू शकतो. माझी पूर्वपरीक्षेची स्ट्रॅटेजी अशी असायची की एन्शंट, मिडिएवल हिस्ट्री, सायन्स ह्यांच्या फ्रिक्वेंट मी रिव्हिजन्स घ्यायचो आणि जो इकॉनॉमिक्स, पॉलिटी, हिस्ट्री, जिओग्राफी जो माझा मेन्सचा सुद्धा भाग होता तर मात्र त्याच्या माझ्या ठराविक इंटरवलनंतर रिव्हिजन्स असायच्या. CSATला मी रेग्युलर जास्त क्वेश्चन पेपर सॉल्व करायचो. यासाठी मी पृथ्वीची दरवर्षी टेस्ट सिरीज लावली होती. म्हणजे 16 साली, 2017 साली, 2018 साली पूर्वपरीक्षेची मी पृथ्वीची टेस्ट सिरीज लावायचो आणि त्या टेस्ट सिरीजच्या टाइम टेबलनुसारच अभ्यास करायचो आणि 100% एफिशियन्सीनं मी प्रत्येक टेस्ट सिरीज द्यायचो आणि तिथं आलेला रँक किंवा तिथं क्वेश्चन पेपर याच्यामुळे काय व्हायचं की मला माझं स्वतःचं कोणतंही टाइम टेबल सेट न करता सुद्धा त्या टाइम टेबलनुसार गेल्याचा एक फायदा व्हायचा. तर हे एक होतं आणि प्लस तुम्ही CSATला मी कोणत्याही टेस्ट सिरीज व्यतिरिक्त इतर जास्त क्वेश्चन पेपर सॉल्व करण्यापेक्षा राज्यसेवेच्या 2012 पासूनच्या सगळ्या क्वेश्चन पेपर ज्या आहेत तर त्या फ्रिक्वेंटली सॉल्व करत होतो. तर अशा पद्धतीने माझी प्रीची स्ट्रॅटेजी असायची. रिव्हिजन्स आणि फॅक्च्युअल डाटावर मी जास्त भर द्यायचो. मुख्य परीक्षेचा विचार करताना मुख्य परीक्षेला मी एक ठरवायचो की पहिले 1.5 महिने आपल्याला जो मिसेलेनियस पार्ट आहे, एक्स्ट्राचा जो पार्ट आहे म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, बायोटेक असेल, त्याचबरोबर ॲग्रिकल्चरल असेल किंवा रिमोट सेन्सिंगसारखे जे सब्जेक्ट्स आहेत जे फक्त MPSCच्या मुख्य परीक्षेला असतात, इतर कुठेही नाही, तर ते अगोदर करून घ्यायचो. त्याचबरोबर प्रत्येक सब्जेक्टचे जे मिसेलेनियस असतील, सहकार क्षेत्र असेल, पेपर 4चं, तर असे जे आहेत ते अगोदर करून घ्यायचो, नोट्स मेकिंग करायचो. त्याच्यानंतर मात्र रिव्हिजन्स आणि नोट्स तर अशा आणि कन्सिस्टन्सीनं साधारण तसं करत जायचो. मुख्य परीक्षेला साधारण आपल्याला लक्षात घ्यावं लागतं की सिलेबस खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण की आयोगाचा प्रत्येक क्वेश्चन हा सिलेबसला धरून असतो. तुम्ही कोणताही सिलेबस सोडणं अपेक्षित नसतं, कोणताही पार्ट तुम्ही सोडणं अपेक्षित नसतं आणि मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर्स म्हणजे 2012 पासूनचे जे क्वेश्चन पेपर आहेत तर त्या फ्रिक्वेंटली पाहणं खूप जास्त गरजेचं असतं. त्यामुळे तुम्हाला एक फ्लो लक्षात येतो की आयोगाचा पॉईंट ऑफ व्ह्यू नेक्स्ट इयरला काय असेल. आता इथपर्यंत क्वेश्चन येत आहेत तर पुढच्या वर्षी कुठल्या पॉईंट ऑफ व्ह्यूने क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. तर ह्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी करायचो. मेन्सला मी साधारण 15 दिवस असे शेड्यूल करायचो किंवा मी पृथ्वीची जी टेस्ट सिरीज लावली होती तर त्या टेस्ट सिरीजच्या टाइम टेबलनुसार अभ्यास करायचो आणि तो जर हिस्ट्रीचा पेपर असेल तर हिस्ट्रीचा पूर्ण वेळ अभ्यास करायचो. याच्यामुळं किंवा GS1चा असेल तर GS1 त्या वीकमध्ये कंप्लीट संपवून टाकायचो. अशा पद्धतीने मी अभ्यास करायचो. त्याच्यामुळे ॲटोमॅटिकली एक टाइम टेबल सेट होत जायचं आणि प्लस मी जो माझा ग्रुप होता, माझे जे मित्र आहेत जे तर त्यांच्यासुद्धा आमची कॉम्पिटिशन एक लागायची आणि आम्ही एकमेकाला क्रॉस क्वेश्चन खूप जास्त विचारायचो. म्हणजे पॉलिटी सब्जेक्ट असेल तर एकमेकाला मिसलेनियस गोष्टी विचारायचो ज्या सगळ्यांचे मिस होऊ शकतात, त्या त्यांना विचारायचो. असे एकमेकांना क्रॉस क्वेश्चन विचारण्यामुळे सुद्धा जास्त अभ्यास व्हायचा. 2017 आणि 2018च्या ह्या राज्यसेवेच्या 2 मी मुलाखती दिल्या. तसेच वनसेवेची मी आत्ताची 5 एप्रिलची मुलाखत दिली. तर आतापर्यंत माझ्या 3 मुलाखती झालेल्या आहेत. मुलाखतींचा एकंदरीत माझा अनुभव असा आहे की तुम्ही तुमची ओरिजिनॅलिटी प्रिझर्व करणं खूप गरजेचं आहे. आपले MPSCचे जे इंटरव्ह्यू घेणारं पॅनल आहे त्यांना तुमचा ॲन्सर आवडेल की नाही किंवा माझा आवाज बरोबर आहे की नाही ह्या गोष्टींपेक्षा तुमचं नक्की मत काय आहे ह्या गोष्टीला खूप जास्त महत्त्व आहे असं मला वाटतं. तुम्ही तुमचा स्टँड घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही त्यांचं मत तुमचं स्वतःचे कुठल्याही पॉईंट ऑफ व्ह्यूवरती एखादं मत असणं, फर्म स्टँड असणं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. मुलाखतीचा हा सगळ्यात मोठा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. प्लस तुम्हाला अधिकारी झाल्यानंतर नक्की करायचं काय आहे, तुमचं व्हिजन काय आहे, तुमचं पुढचं 20 वर्षांनंतरचं व्हिजन काय आहे, तुम्ही प्रशासनाला 20 वर्षांनंतर कसं पाहता, तर ह्या गोष्टी सगळ्या मुलाखतीला खूप जास्त महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं. तर अशाच पद्धतीने मी मुलाखतीचा अभ्यास केला होता. स्वतःबद्दलची माहिती, पदाबद्दलची माहिती, तुमचं बॅकग्राऊंड जे आहे, इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असेल किंवा तुमची घरची परिस्थिती कशी आहे तर त्या सगळ्या गोष्टींची
म्हणजे तुमची वडिलांची जॉब कशी आहे, तर त्या रिलेटेड सगळे क्वेश्चन क्रॉस क्वेश्चन तयार करून मी मुलाखतीचा अभ्यास केला होता. आणि मी जसं आत्ता म्हटलं की ओरिजिनॅलिटी तुमची प्रिझर्व करा, तर हे मला वाटतं की सगळ्यात मोठं प्लस पॉईंट आहे इंटरव्ह्यूचा. जर तुम्ही ओरिजिनॅलिटी प्रिझर्व करत असाल तर तुम्हाला नक्कीच चांगले गुण घेता येऊ शकतात. तर मी पूर्ण वेळ MPSCचा अभ्यास केला. मला साधारण 3 वर्षांनंतर कंप्लीट 3 वर्षांच्या प्रोसेसनी मला पोस्ट मिळालेली आहे. तर मला असं वाटतं की मी ज्या काही चुका केल्या, मी क्वेश्चन पेपर आणि सिलेबस थोड्या लेट पाहिला, त्याच्यामुळे काय झालं की डायरेक्शनलेस स्टडी अशा पद्धतीचा काही वेळ माझा झाला होता. मी पुस्तकं वाचायचो बट त्याला डायरेक्शन नव्हती, क्वेश्चन पेपर पाहत नव्हतो. तर माझं असं एक म्हणणं आहे की तुम्ही पुस्तक वाचायच्या अगोदर क्वेश्चन पेपर बघा, पुस्तक वाचत असताना क्वेश्चन पेपर बघा, पुस्तक वाचून झाल्यानंतर सुद्धा क्वेश्चन पेपर बघा, सिलेबस सारखा पहा, सिलेबस तुम्हाला पाठ व्हायला हवा, तुम्ही रिव्हिजन्स करणं जास्त अपेक्षित आहे. तुम्ही कोणताही सब्जेक्ट साधारण जर असं होत असेल तुम्ही GS1 वाचला आणि तो नंतर 4 महिन्यानंतर पुन्हा वाचताय तर तुमचं कुठंतरी चुकतं हे लक्षात आलं पाहिजे. तुमची फ्रिक्वेंट रिव्हिजन झाली पाहिजे, तुमचा अख्खा सिलेबस जो आहे तो साधारण 1 महिन्याच्या ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा रिवाईज झाला पाहिजे. ह्याच्यासाठी तुम्ही शॉर्टकट मेथड्स फाइंड आउट केल्या पाहिजेत. म्हणजे जसं की तुम्ही मोबाईलचा इफेक्टिव्ह यूज करू शकता, तुम्ही ऑडिओ रेकॉर्डिंग्स करताय एखाद्या बुकचे, त्याचबरोबर तुम्ही महत्त्वाचे टेबलचे फोटो काढताय किंवा तुम्ही स्टिकी नोटपॅड ज्याला आपण म्हणतो तर त्याच्यावरती कुठल्याही पानाचं एक सार आपण छोट्या 2-3 लाईनमध्ये लिहू शकतो का, त्याची सारखी रिव्हिजन करू शकतो का, किंवा रिटर्न नोट्स तुम्ही काढताय. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी मात्र खूप महत्त्वाच्या असतात. मला वाटतं त्याच माझ्या चुका होत्या की मी सुरुवातीला क्वेश्चन पेपर बघण्यासाठी टाळाटाळ केली, थोडीशी सिलेबस पाहताना टाळाटाळ केली. पहिल्यांदा मी विचार करायचो की मुलं हे वाचतात आपणही वाचून टाकावं असं, परंतु क्वेश्चन पेपर आणि सिलेबस बघणं खूप महत्त्वाचं आहे. अदरवाईज तुम्ही पहिल्याच अटेम्प्टमध्ये क्लास 1 पोस्ट नक्की घेऊ शकता. तर मी पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत ह्या वेळेला पूर्वपरीक्षेला मी पृथ्वीची टेस्ट सिरीज जॉईन केली होती. त्याचबरोबर मुख्य परीक्षेला सुद्धा मी पृथ्वीची टेस्ट सिरीज नक्की जॉईन करायचो. याचा फायदा असा व्हायचा की पृथ्वीच्या टेस्ट सिरीजचं जे टाइम टेबल असायचं, म्हणजे त्यामुळे मला वेगळं माझं अभ्यासाचं टाइम टेबल तयार करायची गरज नसायची. मला माहिती असायचं की ह्या डेटला जर आपला हिस्ट्रीचा पेपर आहे तर विदिन दॅट टाईम तुमचं तो हिस्ट्रीचा सगळा सिलेबस कव्हर झालेला असला पाहिजे, त्याचे रिव्हिजन झालेले असलं पाहिजे, तुम्ही 100% इफिशियन्सीनं ते दिलं पाहिजे. प्लस प्रीचा अभ्यास करत असताना जे करंटचा पार्ट आहे तर पृथ्वी मॅगझिनमधून तो कव्हर व्हायचा. पृथ्वी मॅगझिन साधारण मी 1 वर्षापूर्वीपासून जे एक मॅगझिन करायचो. ज्यावेळी नवीन मॅगझिन बाजारात यायचं त्यावेळी मी त्याच दिवशी ते वाचून घ्यायचो, त्यातला सगळा महत्त्वाचा पार्ट अंडरलाईन करायचो, बाकीच्या ह्याला पेननी स्क्रॅच करायचो आणि एक्झाम जवळ आली की मात्र त्याच्या मल्टिपल रिव्हिजन्स घ्यायचो. तर अशा पद्धतीनं पृथ्वीच्या मॅगझिनचाच मला उपयोग झाला होता. त्याचबरोबर मेन्सला टेस्ट सिरीजचं मात्र खूप जास्त महत्त्व आहे असं मला वाटतं की जर तुम्ही तुमचं स्वतःचं टाइम टेबल सेट करू शकत नसाल, तुम्हाला लक्षात येत नसेल की कुठल्या सब्जेक्टला पहिल्यांदा प्रायोरिटी द्यायची, किती वेळ द्यायचा, तर तुम्ही बेस्ट की टेस्ट सिरीज लावा मित्रांच्या सोबत आणि तुम्ही एकमेकांमध्ये रँकसाठी तुम्ही एक स्वतःच्यामध्येच कॉम्पिटिशन तयार करा मित्रांमध्ये आणि कोणाला पहिला रँक मिळेल, कोणी टॉप 10मध्ये असेल, तर ह्या पद्धतीमधून तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह करू शकता. तर मला अशाच पद्धतीने बेनिफिट झाला असं मी म्हणेल. एकंदरीत MPSCचा अभ्यास करताना एक स्वतःच्या आतमधून आपल्याला ढवळून काढणारी सिस्टीम किंवा एक्झाम म्हणून आपण MPSCला पाहू शकतो असं मला वाटतं. कारण की आपल्या सगळ्या गोष्टींची परीक्षा घेणारी परीक्षा म्हणजे MPSC. म्हणजे तुमची कन्सिस्टन्सी असेल, तुमचं सातत्य आपण ज्याला म्हणतो, तुम्ही किती जास्त स्वतःला हे करू शकता, तुम्ही किती निगेटिव्हिटीला तुम्ही चॅलेंज करू शकता, तुम्ही किती निगेटिव्ह थॉट्सला तुम्ही चॅलेंज करू शकता, ह्या सगळ्या गोष्टी आपण MPSCमधून शिकतो. त्याचबरोबर तुम्हाला मोठं संकट आलं आहे आणि तुम्ही त्याला कशा पद्धतीनं बॅक करताय, तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे माझं एक स्वतःचं उदाहरण सांगू वाटतं की आता ज्यावेळी राज्यसेवेची मुख्य परीक्षा होती ऑगस्टमध्ये, तर साधारण 18 जूनला माझ्या सख्या बहिणीचं लग्न होतं. 24 जूनला वनसेवेची सुद्धा पूर्वपरीक्षा होती आणि माझ्या सख्या बहिणीचं लग्न 18 जूनला होतं. 18 जूनला लग्न कोल्हापूरमध्ये होतं. 19 जूनला सकाळी 9 वाजता माझ्या सख्या बहिणीचं लग्न करून मी सकाळी रीडिंग रूममध्ये 9 वाजता बसलेलो होतो. तर ही सुद्धा ह्या गोष्टी सगळ्या MPSCमध्ये शिकलो आहे मी. म्हणजे तुम्हाला कसं स्ट्रगल करायचं आहे, तुम्हाला कशी फाईट करायची हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्याबरोबर मी वनसेवेची पूर्वपरीक्षा पास झालो. त्याच्यानंतर म्हणजे माझे जे मित्र माझ्या मोठ्या बहिणीच्या लग्नाला कोल्हापूरमध्ये आले होते ते सुद्धा अजून झोपेत होते, तेव्हा मी रीडिंग रूममध्ये येऊन पुण्यामध्ये अभ्यास करत बसलो होतो. त्यांना मी फोन करून बोलवून घेतलं, आलो मी अभ्यासाला, तुम्ही अभ्यासाला. तर अशा पद्धतीने आपल्या प्रत्येक गोष्टीचा कस पाहणारी परीक्षा म्हणजे MPSC आहे असं मला वाटतं. ह्या गोष्टी मला MPSCतून शिकायला मिळाल्या. त्याचबरोबर तुमच्या डिबेटिंग स्किल असतील, तुम्ही कोणत्याही पॉईंटवरती स्वतःचं मत मांडताय, तर तुम्ही जर प्रॉपर रीडिंग केलेलं असेल, तुम्ही कोणत्याही गोष्टीचं ॲनालिसिस चांगलं केलेलं असेल, जे आपल्याला MPSC ऑटोमॅटिक करून घेते आपल्याकडून, तर ह्या गोष्टी आपल्याला MPSC शिकवते. तुम्ही उगाचच कोणाचं ऐकलं म्हणून सांगितलं असं मतसुद्धा आपलं कधी होत नाही. सर
2016ची मी पूर्वपरीक्षा क्वालिफाय झालो नव्हतो आणि 2016ची एकही मी परीक्षा क्वालिफाय झालो नव्हतो. तर एकंदरीत अपयशाचा तो काळ होता. तर अपयशाचा काळ सगळ्यात मला असं वाटतं की MPSCची तयारी करताना अपयशाचं जे वर्ष असतं, म्हणजे समजा जर तुम्ही 2017 साली अभ्यास करताय आणि तुमची 2017ची प्री गेलेली असेल तर ते वर्ष तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं असं मला वाटतं. की माझी जशी 2016ची प्री मी क्वालिफाय झालो नव्हतो, तर 2016 साली सगळ्यात जास्त अभ्यास माझा 2016 साली झाला होता. म्हणजे खूप जास्त पुस्तकांचं वाचन करणं, रीडिंग करणं, त्याच्या मल्टिपल रिव्हिजन्स, नोट्स अशा पद्धतीचा अभ्यास अपयशाच्या काळात करणं खूप अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की अफवांवर कोणताही विश्वास ठेवायचा नाही. किती जागा येणार किंवा काय ह्या गोष्टींकडे लक्ष न घालता तुम्ही अभ्यास करा. जागा यायची त्यावेळेला येणार, परंतु ज्यावेळी जागा येतील त्यावेळी तुम्ही रेडी असणं अपेक्षित आहे. अदरवाईज तुम्ही जागा येणार, कोर्टाची केस पडली आहे, तर ह्या गोष्टींमध्ये लक्ष घालणं अजिबात अपेक्षित नाही आहे. आणि त्या काळात तुम्ही ॲक्च्युली शांततेच्या काळात जास्त वेळ अभ्यास करणं खूप अपेक्षित आहे असं मला वाटतं. MPSCची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मला एक सांगावंसं वाटतं, ते म्हणजे तुम्ही सातत्य ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सिलेबस आणि क्वेश्चन पेपर खूप चांगल्या पद्धतीने पहा. कन्सिस्टन्सी खूप जास्त महत्त्वाची आहे आणि तुमचं एखादे वर्ष जर अपयशाचं असेल तर ते वर्ष तुमच्यासाठी सर्वाधिक महत्त्वाचं वर्ष आहे हे समजणं तुम्ही खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या एक्झामवर जास्त फोकस करणं आहे तुम्हाला करायचं आहे, तर हे सगळं तुम्हाला माहिती असलेलं पाहिजे. फोकस करणं याचा अर्थ असा नाही की STI किंवा कुठल्याही एक्झामवर तुम्ही फोकस करता ह्याचा अर्थ फक्त त्याचाच अभ्यास करणं अपेक्षित आहे असं नाही. तर क्वेश्चन पेपर मात्र सगळ्याच पाहिलेला असणं अपेक्षित आहे. तर ह्या गोष्टी मला सांगू वाटतात. त्याचबरोबर तुम्ही डाएट फॉलो करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे MPSCचा अभ्यास करताना जनरली व्यायाम करायला असं म्हणतात की मुलं वेळ मिळत नाही, तर ठीक आहे, बट तुम्ही तुमचं डाएट फॉलो करा. तुम्ही बाहेरचं जेवण किती करताय, तुम्ही चहा किती पिताय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सेल्फ कंट्रोल्ड असतात. त्याच्यासाठी काही वेगळे एफर्ट्स घेण्याची गरज पडत नाही. तर ह्या गोष्टींकडे एक लक्ष ठेवणं अपेक्षित आहे असं मला वाटतं. आणि सर्व तयारी करणाऱ्या उमेदवारांना माझ्या शुभेच्छा.